हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू सोनालिस किचन मराठी. कधी अचानक पावसाची सुरुवात होते तर कधी थंडी जाणवायला लागते. अचानक होणाऱ्या वातावरणातल्या बदलामुळे शरीरावर खूप परिणाम होतो आणि सर्दी, खोकला, व्हायरल इन्फेक्शन जोमाने वाढते. या सर्व गोष्टीपासून बचाव करण्यासाठी व दिवसभरातील धावपळीचा थकवा दूर करण्यासाठी मस्त कडक चहा पिण्याची जेव्हा इच्छा होते तेव्हा घरातच सर्व आयुर्वेदिक वस्तूपासून चहाचा मसाला बनवून ठेवायचा आणि पाहिजे तेव्हा अगदी पहिल्याच घोटामध्ये चहा पिल्याचे समाधान प्राप्त करायचे असेल ना तर मस्त हा मसाला टाकून चहा बनवायचा. चला मग त्यासाठी 2 मीडियम आकाराचे सुंठीचे तुकडे घेतले आहेत आणि अर्ध जायफळ घेतलंय. हे दोन्ही जिन्नस आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत, थोडंसं ठेचून घेणार आहोत, जेणेकरून मिक्सरमध्ये ग्राइंड करायला सोपे होईल. तुम्ही सुंठीच्या म्हणजे सगट सुंठ घेण्याऐवजी सुंठीची पावडरही यूज करू शकता. बघा, छानपैकी सुंठ आणि जायफळ बारीक झालाय. आता हे जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. आता यामध्ये 2 चमचे वेलची टाकायची, 1 चमचा काळी मिरी, 1 चमचा लवंग, 2 तुकडे टाकायचे दालचिनीचे आणि 1 चमचा बडीशोप. बडीशोप आवडीनुसार टाकायची. तुम्हाला आवडत नसेल याचा फ्लेवर तर तुम्ही स्किपही करू शकता किंवा कमीही करू शकता. आणि तुळशीचा मंजोळा. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्सरमधून ग्राइंड करून घेणार आहोत. अगदी फाईन पेस्ट करून घेणार आहोत. थोडंफार जाडसर राहिलं तरी तसा काही प्रॉब्लेम नाही आहे, पण शक्यतो बारीक पावडरच करून घ्यायची. बघा, छान अशी फाईन पेस्ट बनवून तयार झाली आहे. चा वासही खूप छान येतोय. घरीच बनवलेला मसाला आहे. अगदी नक्कीच घरीच ट्राय केला पाहिजे. विकतच्या मसाल्यापेक्षा बेस्ट असतो हा मसाला. आणि मस्तपैकी एखाद्या काचेच्या बरणीमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवायचा. नक्की पावसाळ्यात आणि हिवाळ्यात आवर्जून आपण हे मसाले वापरलेच पाहिजे चहासाठी. आता मसाला बनवून तयार आहे. आता मस्त चहा बनवूया. परफेक्ट चहा कसा बनवायचा ते बघूया आपण. तर 2 कप चहा बनवणार आहोत आपण. त्यासाठी 1 कप पाणी घ्यायचं आणि 2 कप चहासाठी 2 मोठे चमचे चहा पावडर. जर तुमच्याकडे छोट्या आकाराचा चमचा असेल तर तुम्ही 1 कपासाठी 2 चमचे म्हणजे 2 कप चहासाठी 4 चमचे चहा पावडर वापरायची, जर ह्या साईजचा चमचा असेल तर. आणि आता मस्त छान याला उकळ येऊ द्यायची. चहाला उकळ यायला लागली की यामध्ये साखर ॲड करायची. तर 2 कप चहासाठी 4 चमचे साखर टाकायची. 4 चमचे साखर सफिशियंट आहे यासाठी. पण जर तुम्हाला जास्त गोड किंवा कमी गोड आवडत असेल तर तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. तसंही चहाचं प्रमाण, चहासाठी जे साखरेचं प्रमाण वगैरे असतं ना, माप वगैरे सगळ्यांचं वेगवेगळं असतं. सो तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. बघा, छानपैकी चहाला उकळ आली साखर टाकल्यानंतर की आता याच्यामध्ये 1 कप दूध ॲड करायचं. अजून आपण यात चहाचा मसाला टाकलेला नाही आहे, कारण चहामध्ये जो मसाल्यामध्ये आपण सर्व बहुतेक खडे मसाले आहेत आणि खडे मसाले नेहमी कुठल्याही जिन्नसमध्ये लास्टलाच टाकायचे असतात, तेव्हा त्याचा फ्लेवर छान उतरतो त्याच्यामध्ये. सो 2 कप चहामध्ये आपण अर्धा चमचा चहाचा मसाला टाकत आहोत. बघा, चहाला म्हणजे दूध टाकल्यानंतर उकळ येणारच होती, त्याच वेळेला मी
चहाचा मसाला टाकला आहे आणि चहाचा मसाला टाकून बस हलवायलाच लागली चमच्याने की लगेच चहावरती आला उकळून. ह्याच स्टेपला आपल्याला मसाला टाकायचा आहे. अगदी परफेक्ट चहा बनवून आपला तयार होतो. एकदम कडक स्वर्गसुख लागणारा चहा आपला तयार झाला आहे. मस्त कपामध्ये गाळून घ्यायचा आणि याचा थंडी पावसाळ्यामध्ये आस्वाद घ्यायचा. चला मग अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी सोनालीस किचन चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओज आवडला असेल तर लाईक अँड शेअर करा. थँक्यू.